माळ घाला जरा नाथ महाराजांचं ऐकूया. तुळशी माळ घाला गोपी चंदन टिळा दही करवळा. तुकोबरायचं जरा ऐकूया आपण. तुका म्हण हा कंठी मेरवा तुळशी व्रत करा एकादशी सारखं व्रत करा. गळ्यामध्ये तुळशीची माळ कंठी धारण करा. ऐकूया तुकोबरायचं भजन कसं करायचं. तुका म्हणे येते भजन प्रमाण कायत्वर पण जाळा. ऐकत आहे झालं नाही ताई ऐका निघायचं तुम्हाला ऐका माझी बोला. खरं सूचना आहे किंवा जरा संतांची भजन करा. मस्तीचं भजन करा का ज्या भजनाने देवाने आपला स्वीकार करावा अंगीकार करावा. अंगीकार ज्याचा केला नारायणी वंदे ते वंदे केली. भजन करून घ्या. ऐकूया जरा. आईवडिलांची सेवा करायची मग श्रद्धेनं. तुकोबरायचं ऐकूया जरा आपण. आई बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. श्रद्धेनं आईवडिलांची सेवा करा. जरा काही जीवलगांचं म्हणणं आहे बाबा तुम्ही आम्ही रोजचं यूट्यूबला ऐकतो तुमच्या मुखातला तेवढं म्हणा. अनेक तरुण आलेले आहेत ऐकूया पोरांना. तुकोबरायचा पुरावा एवढा घरी घेऊन जा. पोरांना आपल्या बापानं फार गरिबी भोगली. ऐका का. हे मृदंगाचार्य घडले एका बापाची पुण्य. हे गायक घडले एका बापाची पुण्य. का हो मृदंग शिकून आलं म्हणून तर लोक लगेच भजनात वाजू देतात का. कधी कधी चालू भजनातून माणसं उठून देतात. तो मान अपमान करावा लागतो. गायन करायला लागले म्हणून लोक लगेच माईकावर साधी गाव देतात. कधी कधी गावातील माणसं चालू सालीतून माईक ओढून घेतात. तो मान अपमान सहन करावा लागतो. पण पंचक्रोशीत अरुण महाराजांचे अनिकेत महाराजांचे वडील गेले असेल तर म्हणावं तात्या पाटील माझं पोरगं लई थोडं मृदंग वाजवतो वाजू द्यावं त्याला जरा थोडंसं भजन. तो बाप पाठवायचा अरुण महाराजांनी अनिकेत महाराजांनी. का हो आमच्या बापानं फार कष्ट केले. तुकोबरायचं एक प्रमाण घरी घेऊन जा. कोणाचं वाईट नका करू बरं का दादा. ऐका संधी रुपये नव्हे कोणाचा वाईट पण वाढवी महत्व वडिलांचे. का हो आमच्या वडिलांनी तेवढं आमच्या जीवनाला दिलेली प्रेरणा त्या कष्टाची. किती पुरामध्ये माया ज्याच्या काळ्या मेघावानी दाखविना कधी कोणा डोळ्यातलं पाणी. जिजो संसाराचा गाडा कला पोटामधी असो जरी कनावा कला गडीभर तो ताबजर ऐक त्याची दापर लई अवघड राय गड्या उमगाया बापर उमगाया बापर लई अवघड राय गड्या उमगाया बापर उमगाया सकळ तीर्थाची गुरुजी का माता पितरी जरा संत जगाच्या कल्याणा संतांच्या विरोधी. संतांचं ऐकलं तर भलं होईल पण संतांचं नाही ऐकायला तर जरा नाथ माता ऐकूया आपण सर्व. ऐकता का हे जरी नाही I